काजींचं सीझन सुरू झालेलं असा मंडळी. मी जाय होते काजीत. मम्मी वाटेन वाटभर माझ्या कुत्र्यांका बडबडीत जाय होती. जोग नाही म्हणा. राणी आहे. ह्या कसला फळ त्या माहीत नाही माका, पण ह्या फळ नक्कीच माहीत हा. चाफरा म्हणतात एका. तुमच्याकडे काय म्हणतात? तशी एका बरीच नावं आहोत. कोण एका पिटकोळा म्हणता, वाईल्ड बेरीज, रेड बेरीज, आंबट गोड इतकी मस्त लागतात ना. वाव. शेवटी काठी घेतली आणि काढलंय. मम्मी बडबडता हा दोंपारचं काय करतंय ते अचकटात म्हणा. मी चाफरा काढलो. तिका गावली एक गजाली काकी आमच्याच बाजूच्या काजीची. मी आपला गेलाय चाफरा खायत खायत 2च काढली फक्त 2. रकीला चल रकू. हा चल. काजीत पोचलो तरी ह्यांचे गजाली सोपानं. लोकांनी ठेवली आहेत काजीत लाकडा करून. मग मे महिन्यापर्यंत वरान संपवतली आहेत. आता बघा हा तुमका काय दिसता. नुसते बोलूच बघू नकात, शेवट पण नक्की बघा. उतरायला नाही त्या करीत. कडे गेलो तो तरी आता जाऊन तरी बिया हा तरी आता तरी जाऊ पुन्हा ना. दिसलं तुला?